गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं गिगल्स ऑफ गायत्रीच्या ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही खूप दिवसानंतर बाजाराला गेलो. अक्षरशः मी ह्या वेळेस घरामध्ये एक मिरचीसुद्धा उरू दिलेली नव्हती, म्हणजे खूप दिवसानंतर गेलो. तिथून आल्यानंतर आम्हाला दोघांना तर भूक अशी लागली जशी काय आम्ही सकाळी जेवलेलो नव्हतो आणि आम्ही तरी चहा पिऊन गेलो होतो बाजारात जाण्याच्या आधी. मग काय पटकन काय होईल तर ढोकळाच होईल आणि थँक गॉड पीठ तर रेडीच होतं, म्हणूनच बनवलं, नाहीतर भलतंच काहीतरी बनवावं लागलं असतं. पटकन ढोकळा वाफायला ठेवला आणि तयारी वगैरे केली, म्हणजेच कढीपत्ता, कोथिंबीर, जिरं, मोहरी, तेल, मिरची आणि भरपूर अशी तीळ टाकली. पोटभर खाल्लं आणि भांडी घासल्यानंतर लगेचच हिरवा भाजीपालासुद्धा धुवून घेतला, म्हणजे स्वयंपाकाच्या वेळेला गडबड नाही होणार. आणि रात्री आमच्या घरी स्वाध्यायचे पाहुणे आले, त्यांनी आमच्यासाठी मँगो अँड चॉकलेट फ्लेवरची आईस्क्रीम आणली आणि भरपूर गप्पा मारल्या. तर असा होता आजचा आमचा दिवस.